गाईज आता बेट कास्टिंगवर आलेलो. रॉडवर साधी स्पिनिंग रील लावले आणि बेट करत होतो. हे बघा जनावर लागले, किलूच लागलाय चांगल्या साईजचा चावल म्हणून. नाही ते बघा पायासमोर मस्त किलूच लागलाय, पहिल्यांदा किलीस. गाईज आता बेट कास्टिंगवर आलेलो. रॉडवर साधी स्पिनिंग रील लावले आणि बेट करत होतो. हे बघा जनावर लागले, किलूच लागलाय चांगल्या साईजचा चावल म्हणून. नाही ते बघा पायासमोर मस्त किलूच लागलाय, पहिल्यांदा किलीस.